साताऱ्यामध्ये बस डेपोमधील सात शिवशाही बस आगीच्या भक्षस्थानी गेल्या. बस पेटवणारा तरुण ताब्यात आहे. साताऱ्यामध्ये एसटी बस डेपो सहा शिवशाही बस आगीच्या भक्षस्थानी पडल्या आहेत. एका तरुणानं पार्क असलेल्या बसला आग लावली. ही आग पसरली आणि शेजारील उभ्या असलेल्या इतर पाच बसनेही पेट घेतला. अग्निशमन दलाचे जवान आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करत आहेत. दरम्यान बसला आग लावणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. परंतु त्यानं आग का लावली याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्याच्या चौकशी अंतीच नेमकं कारण समजू शकेल. आगीमध्ये सहा गाड्या जळून खाक झाल्या आहेत. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. पोलीस दलही घटनास्थळी पोहोचलं असून या आगीत शिवशाही बस जळून खाक झाले. मोठं आर्थिक नुकसान यामुळे झालंय. या घटनेनंतर बस डेपो परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. आज सातारा बस स्टँडमध्ये सायंकाळी जवळपास 5:45 वाजता अनफॉर्च्युनेटली काही शिवशाही कंपनीची गाड्या मागचे लॉकडाऊनपासून उभे होती त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली आग लागली आणि त्यामध्ये 5 बसेसचं नुकसान झालेलं आहे. बाकी पण आग पसरू शकत होती पण एसटी महामंडळ असो पोलीस किंवा फायर शमन ते इमिडिएटली रिस्पॉन्ड केला त्यामुळे आम्ही अजून गाड्यांना वाचू शकले. पण नेमकं आता कशा आग लागली कशा सुरू झाली त्याच्यामध्ये काही घातपात होता का किंवा काय इंटेन्शन होता किंवा ॲक्सिडेंटल होता त्यासाठी आमची पोलीस तपास सुरू आहे. आमची फोरेन्सिकची टीम स्पॉटवर दाखल झाली आहे आणि काय फोरेन्सिक एव्हिडन्स भेटते का त्यासाठी आमच्यापर्यंत. आपल्यासाठी चांगली गोष्ट हा आहे की कोणताही जीवचा किंवा जानचा नुकसान नाही झाला. जर तसा झाला असतं तर खूपच वाईट झाला असता. पण तरीही हे जो प्रॉपर्टी नुकसान झाला आहे तो पण योग्य नाही. तर कसा झाला त्याच्याबद्दल आमची तपास सुरू आहे. सर फायर अँड सेफ्टीची काही कमतरता जाणवते या ठिकाणी? हे बघा वन्स गाडीमध्ये एवढी काय म्हणजे डिझेल पण असतो फोमची उन सीट असतात पडदे असतात एकदा आग सुरू झाली की ते भडकणार आणि पण अनफॉर्च्युनेटली ही गाडी खडी होती आणि जवळजवळ होती त्यामुळे एकाला तर लागलीच लागली सोबत 3-4 अजून गाडी पण आली. पण फायर ऑडिट पण आम्ही एक करू एसटी महामंडळ पोलीस आणि फायर डिपार्टमेंट मिळून काय आपण त्याच्यामध्ये भविष्यासाठी कसं आपण करू शकतो याच्यासाठी एक फायर ऑडिट पण आम्ही करू.